कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर येथे चिपळूण रत्नागिरी एसटीचा आणि मिनी बसचा भीषण अपघात झालाय। मुंबई गोवा महामार्गावर ओझरखोल येथे सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास एसटी बस MH20 BL 4038 आणि मिनी बस MH08 AP 4527 यांच्यामध्ये भीषण अपघात झाला। या धडकेमध्ये मिनी बसचा चालक गंभीर जखमी झालेला असून अनेक प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर येते। रत्नागिरीहून चिपळूणकडे जाणारी एसटी बस आणि चिपळूणहून रत्नागिरीकडे येणारी मिनी बस यांच्यामध्ये ही समोरासमोर धडक झाली। हा अपघात 5 वाजण्याच्या सुमारास घडला। अपघात इतका भीषण होता की मिनी बसचा पुढील भाग अक्षरशः चिरडला गेलाय। चालक जवळपास अर्धा तास गाडीमध्ये अडकल्याची माहिती होती। त्याला बाहेर काढण्यासाठी स्थानिक नागरिक, पोलीस आणि आपत्कालीन सेवांनी शर्थीचे प्रयत्न केले। अखेर क्रेनच्या साहाय्याने चालकाला बाहेर काढण्यामध्ये यश आलं। यानंतर तत्काळ रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये त्या जखमींना दाखल करण्यात आलं। रामचंद्र फेफडे वय वर्ष 60, रघुनाथ दत्तात्रय पाठक, राजू चोचे वय वर्ष 60 राहणार संगमेश्वर अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत। एसटी बसमधील काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झालेली असून त्यांना तातडीने वैद्यकीय मदत देण्यात आलेली आहे। या अपघातामुळे काही वेळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याची माहिती होती। अपघाताची माहिती मिळताच संगमेश्वर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत। स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी मिनी बसमधील अडकलेल्या चालकाला क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढलंय। अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी मात्र वाहतूक पोलीस तपास करतायत। या भागामध्ये वारंवार होणारे अपघात पाहता प्रवाशांमध्ये सध्या चिंता व्यक्त केली जाते। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, संगमेश्वर, रत्नागिरी। येतो अजून